शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा। सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। शहर जिल्हाध्यक्ष श्री पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते काँग्रेस भवन येथे झेंडावंदन करण्यात आले। स्टेशन चौकात महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ काँग्रेसच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा श्रीमती शैलाजाबाई पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले। यावेळी अजित ढोले, शारदाताई मोरे, पैगंबर शेख, मौला वंटमुरे, अरुण पळसुले, तुकाराम बगाडे, राजर्षी मालवणकर, मधुकर कोष्टी, बाबागोंडा पाटील, संतोष भोसले, राजेंद्र कांबळे, रामचंद्र पवार, श्रीधर बाराटक्के, विठ्ठल रोकडे, सुवर्णा पाटील, नामदेव पठाडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते। यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा। तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा।